Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. अजूनही गोव्यातलं वातावरण हे देशातल्या इतर भागापेक्षा खूप मोकळं दिसतंय मला. आता राजकारणाचं मला फार माहीत नाही, पण आता महानगरपालिका निवडणुका या संदर्भात आम्ही ठरवलं की शिवसेनेने त्यात पडू नये, विधानसभेची तयारी करावी आणि आमचे लोक करतायत. मी काल आणि आज आमच्या बैठकांमध्ये तो आढावासुद्धा घेतला. विरोधी पक्षाने ज्या पद्धतीचं काम करायला हवं ते मला फार दिसत नाही. आपसारखे पक्ष परत कामाला लागलेले दिसत आहेत. आम्ही जेव्हा बातम्या वाचतो तेव्हा पुन्हा एकदा झाडू आलेला आहे. झाडू मागच्या वेळेलाही होतं, निवडणूक आल्यावर परत झाडू येतो, सगळे येतात. शिवसेना स्वतंत्रपणे निवडणुकीत उतरेल, निवडणूक लढेल. त्यानुसार आम्ही किमान 20 ते 25 जागा लढू शकतो स्वतंत्रपणे. कारण युतीचे आम्ही प्रयोग केले इथे. जोपर्यंत आम्ही पूर्ण ताकदीने निवडणुका स्वबळावर लढत नाही तोपर्यंत ते पक्षाचा विस्तार होणार नाही. आम्ही किती काळ मतविभागणी होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेला गोव्यात शिवसेनेनंच त्याग केला. त्याच्यामुळे पक्षाच्या विस्तारास मर्यादा पडल्या. गोव्यातल्या विरोधी पक्षातले अनेक नेते मुंबईला येतात, दिल्लीला येतात, आमच्याशी चर्चा करतात. त्यांनाही वाटतं आघाडी व्हावी, एक भक्कम आघाडी व्हावी. गोव्यामध्ये सुद्धा आम्हाला असं वाटतं जर आम्ही ताकदीनं काम करत राहिलो पुढल्या वर्षभर तर नक्कीच गोव्याची जनता आम्हाला यावेळेला स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. ज्या प्रकारचं राजकारण मी इकडे पाहतोय की मला गोव्यात विरोधी पक्षच दिसत नाही. एका पक्षावरच्या तिकिटावर निवडून येतात आणि 24 तासामध्ये पक्षांतर करतात. हा गोव्याला एक रोग लागला गेला काही वर्षामध्ये. हा दूर करायचा असेल तर इथे शिवसेना ताकदीनं निवडून येणं गरजेचं आहे.